कोकणात आपण जेव्हा फिरत असतो तेव्हा अनेक ठिकाणी फिरत असताना अनेक आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची चिन्ह, चित्र किंवा मूर्त्या दिसतात. आता त्या मूर्त्या किंवा चिन्ह याचा अर्थ काय आहे हे आपल्याला माहीतच नसतं. त्याहीपेक्षा तिथून आपण समोरून अनेक वेळा जात असतो, पण खूप वेळेला प्रश्नही पडत नाही की हे इथे काय. आणि हे सगळं सांगत असताना तुम्हाला तिथे जर ते चित्राचा अर्थ तुम्ही समजायचा प्रयत्न केलात, ती मूर्ती तिकडे का आहे ह्याचा अर्थ तुम्हाला समजला, तर एक वेगळ्या प्रकारे इतिहासाचा उलगडा होतो. अशाच रत्नदुर्गवरच्या एका ठिकाणाचा उलगडा आज मी करणार आहे. तिथून तुम्ही अनेक वेळा गेलाही असाल, तिथे तुमचं लक्षही गेलं असेल, पण नक्की ते चिन्ह काय आहे, ते तिकडेच काय आहे, ह्या सगळ्याची उत्तरं आपण इथे बघणार आहोत. आणि त्याहीपेक्षा एका पौराणिक पात्राबद्दल आज आपण समजून घेणार आहोत, तो म्हणजे शरभ. नमस्कार, मी राधेय अँड वेलकम टू इतिहास मॅटर्स. आता आपण जेव्हा पौराणिक कथा बघतो, तर पौराणिक कथांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची पात्र ही वेगवेगळ्या संस्कृतीत आहेत. तसं उदाहरण द्यायचं झालं तर चायनामध्ये ड्रॅगन आहे, किंवा आपण जर पाश्चिमात्य संस्कृती बघितली तर त्यांच्यामध्ये क्रॅकन आहे, युनिकॉर्न आहे, अशी पात्र आहेत. तर मग तशीच भारतीय परंपरेत पण पात्र वेगवेगळे आहेत. त्यातलंच एक पात्र म्हणजे शरभ. आता शरभ काय आहे ह्याची मुळात आपण कथा आधी समजून घेऊ. म्हणजे ती दंतकथा काय आहे किंवा पौराणिक कथा काय आहे हे आधी आपण समजून घेऊ. सगळ्यांना हिरण्यकश्यपू हा राजा माहिती आहे. त्याचा मुलगा होता प्रल्हाद, आणि प्रल्हाद हा स्वतः खूप जास्ती विष्णूचा भक्त होता, आणि हिरण्यकश्यपू त्याला त्रास द्यायचा. तर जो काही वर मागितला होता हिरण्यकश्यपूने, तर त्याच्या विरुद्ध विष्णूने एक अवतार घेतला, तो म्हणजे नरसिंह. आता नरसिंहने ऑफकोर्स तुम्हाला ती कथा माहिती आहे, पण लक्षात घ्या की त्याचं जे एकूण रूप आपण बघितलं तर तो सिंहाचं तोंड आहे, आणि पूर्ण धड आहे ते एका प्रचंड बलदंड व्यक्तीचं धड आहे. आता हिरण्यकश्यपूचं पोट फाडलं, पण ते जे पूर्ण नरसिंहाचं रूप आहे ते उग्र रूप आहे, आणि ते कोणाला कंट्रोल होईना. म्हणून अजून एक शक्ती जन्माला आली, ती म्हणजे शरभ. आता शरभ हा जन्माला आला तर त्याचं मूळ उद्दिष्ट काय होतं, तर नरसिंह अवतारावर एक अंकुश ठेवणं. नरसिंह हे विष्णू परंपरेतलं आहे आणि शरभ हे शैव परंपरेतलं. तर मी आधी तुम्हाला सांगतो की वेगवेगळ्या परंपरेतल्या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारे ह्याला रंगवलेलं आहे. तसं उदाहरण द्यायचं झालं तर शैव परंपरेत शरभ हा नरसिंहावर कंट्रोल ठेवतो असे उल्लेख आहेत. वैष्णव परंपरेत असं म्हणतात की शरभ नावाचं कुठलं पात्रच आलं नाही. आणि अजून वेगवेगळ्या परंपरा आहेत, असंही म्हणतात की शरभ नंतर वीरभद्रमध्ये कन्वर्ट झाला आणि एक वीरभद्रचं रूप त्यांनी घेतलं. तर वेगवेगळ्या परंपरा आपण बाजूला घेतल्या तरी शरभ हे कॅरेक्टर 100% पौराणिक कथांमध्ये आपल्याला दिसतं, आणि ते शैव परंपरेतलं हे नक्की. आता मी तुम्हाला पुढे सांगतो की या शरभाचा प्रतीक पुढे अनेक एम्पायर्सनी वापरलेलं आहे, अनेक साम्राज्यांनी वापरलेलं आहे. त्याच्यातलं सर्वात महत्त्वाचं साम्राज्य जे आपल्यासाठी आहे ते म्हणजे मराठा साम्राज्य. तर मराठा साम्राज्यामध्ये आपल्याला शरभ अनेक ठिकाणी दिसतो, जो आपण आत्ता रत्नागिरीत बघणार आहोत. त्याचं प्रतीक रत्नागिरीत आहे. पण त्याआधी शरभचं मूळ एकूण रूप कसं होतं. आता शरभचं रूप कसं आहे आपण बघू. तर 3 मुळात वेगवेगळे प्राणी शरभ ह्याचं रूप बनवतात. तर पहिला प्राणी आहे तो म्हणजे सिंह. अर्थात सिंह हा जंगलाचा राजा आहे, त्यामुळे सिंह असायलाच हवा. त्याचं तोंड आणि त्याचं साधारण शरीर हे सिंहाचं आहे. त्याबरोबर हत्ती. काही ठिकाणी काही पौराणिक कथांमध्ये हत्तीचा काय म्हणतात ते धड त्याला दिलेला आहे, पण काहीच ठिकाणी दिले, सगळीकडे दिलेलं नाहीये. आणि तिसरं म्हणजे पंख. हे गरुडाचे पंख आहेत. आता ते गरुडाचे पंख काय आहेत लक्षात घ्या. जंगलाचा राजा जर सिंह असेल तर आकाशातला राजा गरुडाला मानलेला आहे. आणि हत्ती हा प्रचंड बलशाली आहे, म्हणजे एक स्थैर्य देणारं कॅरेक्टर आहे. सिंह आहे, हत्ती आहे आणि गरुड आहे. हे तिन्ही पात्र एकाच पौराणिक पात्रात आहेत, म्हणजे तेवढी त्याची ताकद आहे. त्याबरोबर त्याचे जे पाय आहेत ते 6 ते 8 पाय दाखवलेले असतात. बरेच ठिकाणी 6 पाय दाखवलेत, बरेच ठिकाणी 8 आहेत, काही ठिकाणी आता 4 पायही दाखवलेले आहेत. त्याबरोबर एका पायाच्या खाली हत्तीवर पाय ठेवलेला आहे असं दिसतं. अर्थात हत्तीवर पाय ठेवलाय म्हणजे काय, तर हत्तीला जो कंट्रोल करू शकतो तो शरभ कॅरेक्टर, असं त्यात म्हणायचं आहे. आता तुम्हाला लक्षात येईल की शरभची ताकद केवढी आहे, आणि ती ताकदच नरसिंहाला कुठेतरी बॅलन्समध्ये, कंट्रोलमध्ये ठेवू शकते. म्हणून शरभ हे कॅरेक्टर. आता आपण शरभची पूर्ण गोष्ट सांगितली, पण इंटरेस्टिंग गोष्ट ह्याच्यापेक्षा जरा पुढे आहे. तर काय आहे,
नरसिंह अनकंट्रोल झाला म्हणून शरभ अवतार जन्माला आला. आता शरभ अनकंट्रोल्ड होतोय तर मग एक अवतार घ्यायला हवा, म्हणून विष्णूने गंडभिरुंड हा अवतार घेतला. आता हा गंडभिरुंड काय आहे, तर 2 तोंड असलेला गरुड आहे. बरोबर पंख आहेत, सगळं आहे, पण अशी 2 तोंड असलेला गरुड आहे आणि तो तुम्हाला इंटरेस्टिंगली कर्नाटकच्या स्टेट एम्ब्लेमवर तुम्हाला सापडतो. आता तुम्ही म्हणाल की ह्याचं कनेक्शन काय, तर तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. 2 लेवल्सवर ह्याची भांडणं आहेत असं आपण म्हणू शकतो. तो वाद आहे म्हणूया आपण, भांडणं नको, तो फार मोठा शब्द होतो. पहिलं तर नरसिंह हा विष्णूचा अवतार आहे, म्हणून शरभ अवतार हा शंकराने शिवाने घेतला आणि शिवा अनकंट्रोल झाला किंवा शरभ अनकंट्रोल झाला, म्हणून त्याला बॅलन्स साधायला परत विष्णूने जो अवतार घेतलाय तो आहे गंडभिरुंड. आता ही कथा जी तयार झाली ती अशा काळात झाली असावी जेव्हा शैव वैष्णववाद जोरात होता. मराठा काळचं चिन्ह शरभ होतं आणि तेव्हाच साऊथला ज्या सगळ्या डिनॅस्टीज होत्या त्याच्यातलं सर्वात महत्वाचं साम्राज्य म्हणजे वोडेयार साम्राज्य, त्यांचं चिन्ह हे गंडभिरुंड होतं. म्हणजे परत कसं बघा की आधी ते शैव वैष्णव वादातला एक प्रकार होता, त्याच्यानंतर 2 साम्राज्यांमधला हा वाद होता. अर्थात आत्ता 21व्या शतकात हा वाद पूर्णपणे तसा संपुष्टात आलेला आहे, तसा आपल्याला काय अढळपणे ठळकपणे दिसत नाही. पण शरभ आणि गंडभिरुंड ही 2 सिम्बॉल्स अजूनही आपल्याला ह्या दोन्ही एरियामध्ये, आपण महाराष्ट्र आणि कर्नाटक बघू, ह्याच्यात आढळतात आणि ती गोष्ट सांगण्याची खरी मजा आहे. आता मी जेव्हा सुरुवातीला तुम्हाला म्हटलं की शरभ हे कॅरेक्टर जे आहे ते रत्नागिरीशी किंवा आपल्याला कुठे बघायला मिळतं, तर अनेक ठिकाणी बघायला मिळतं. अगदी 21व्या शतकात सुद्धा एक शरभचं कॅरेक्टर एका ठिकाणी कोरलेलं आहे. अनावधानाने असेल, कसंही असेल, पण ती एक हिस्टोरिकल कंटिन्युटी दिसते. पण ते दाखवायच्या आधी साधारण 400-500 वर्ष जुनं एक शरभचं कॅरेक्टर रत्नागिरीतच एका ठिकाणी आहे, ते आपण आत्ता बघूया. आणि ते आहे ते रत्नदुर्ग किल्ल्यावर. रत्नदुर्ग किल्ल्याचा इतिहास बघितला तर साधारण आपण 450-500 वर्षापर्यंत जातो. आदिलशाहीच्या काळात सावंत साळुंखे कुटुंब इकडे आलं होतं आणि त्यांनी इकडच्या अनंतसिंहाला हरवलं आणि इथे मोठं युद्ध झालं असे उल्लेख आहेत. त्याबरोबर अजून एक उल्लेख दिसतो तो म्हणजे धुळपांचं इथे मोठं युद्ध झालं. धुळपांच्या अखत्यारीत इथे युद्ध झालं आणि त्याच्यात अनेक लोक धारातीर्थी पडले असे उल्लेख आहेत. आता मी तुम्हाला जी इकडे वास्तू दाखवतोय त्या वास्तूवर एक सती स्मारक आहे. आता ती सती गेलेली स्त्री कोणाची आहे, तर सावंत साळुंखे कुटुंबातील ती सती गेलेली स्त्री आहे. खूप ठिकाणी असे उल्लेख आहेत की तुकोजीराव सावंत किंवा रामराव सावंत यांच्या वंशातील कोणीतरी एक व्यक्ती मारला गेला आणि तो युद्धात कामी आल्यानंतर तिकडे त्याचं स्मारक होतं आणि तिथेच त्याची स्त्री, त्याची बायको ही त्याच्याबरोबर सती गेली आणि तिकडे तो एक समाधी उभारली गेली. अजूनही ते सावंतांच्याच कंपाऊंडमध्ये आहे आणि रत्नदुर्ग किल्ल्यावरच ते स्मारक आहे. पण आपल्याला लक्षात कसं येतं की ती समाधी ही एका कर्तृत्ववान पुरुषाच्या स्त्रीची आहे, तर त्याचं मोठं प्रतीक म्हणजे त्याच्यावर कोरलेला शरभ. आता मी तुम्हाला जो फोटो दाखवतोय तो शरभ आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर साधारण सिंहाचं तोंड दिसतंय, त्याच्याबरोबर धड हे परत सिंहाचं आहे. खाली तुम्हाला पाय दिसत असतील, 3 ते 4 पाय दिसत आहेत आणि एका पायात खाली तुम्हाला क्लिअरली हत्ती दिसतो, म्हणजे हे शरभचं प्रतीक आहे असं आपण म्हणू शकतो. एक उल्लेख सापडला ज्याच्यात असं म्हणतायत की ते जे युद्ध घडलं तर त्या युद्धामध्ये जो वीरमरण पावलेला व्यक्ती आहे त्याने हत्तीवर अंकुश ठेवलेला आहे, असेही उल्लेख आहेत. ह्याच्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे, पण स्थानिक इतिहास अभ्यासक आहेत किंवा इतिहासकार आहेत ते म्हणतात तो शरभ आहे. आता ह्यावरनं लक्षात काय येतं, तर मुळात शरभ आहे म्हणजे शौर्य आहे, शौर्य आहे आणि ते कुठेतरी कोरलेलं आहे म्हणजे ते शौर्याचं प्रतीक आहे. तुम्ही आत्ता ह्याची अवस्था बघितली तर लक्षात येतं खूप जीर्ण झालेलं ठिकाण आहे, सगळं आहे आणि तो शरभ तिथे कोरलेला कदाचित अजून अनेक पावसाळे गेले की अजूनही विरून जाईल आणि त्याच्यानंतर लक्षातही येणार नाही की तिथे तो शरभ कोरलेला होता. आणि हे आपलं दुर्दैव आहे, हे जतन करण्याची गरज आहे. रत्नागिरीत तुम्ही जर बघितलं तर परत मी बालेकिल्ल्यावर गेलो, महादरवाजाकडे गेलो आणि मग मी फक्त किल्ल्याबद्दल जी काय माहिती लिखित आहे ती सांगितली. पण या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याच वंशजांचा पराक्रमाचा इतिहास लपलेला असतो, तो तुम्ही नक्की बघा. त्याबरोबर अजून एक सांगायचं तर शरभ हा जर मराठ्यांचं प्रतीक आहे,
हे जर शौर्याचं प्रतीक आहे आणि हे जर शैव परंपरेतून आलेलं आहे, तर हिस्टॉरिकल कंटिन्युइटी म्हणून अजून एकदा शरभ 2024ला आपल्याला एका ठिकाणी कोरलेला दिसतो. तर तो कुठे दिसतो? तुम्ही जर माळनाक्यातनं वरती मारुती मंदिरला गेलात, तर आत्ता जे मारुती मंदिरचं सर्कल आहे तिथे जो महाद्वार आहे, तो एक छोटासा महाद्वार कोरलेला आहे, त्याच्या 2 बाजूला तुम्हाला तिथे शरभ कोरलेला दिसतो. ह्याच्यावरनं लक्षात घ्या की आपण शैव परंपरेतलेच आहोत, त्याच परंपरेतनं मोठे झालेलो आहोत. त्याबरोबर आपण मराठ्यांचं शौर्य कायम पुढे नेतोय हे दाखवण्याचा हा प्रयत्न आपण 21व्या शतकातही करतो. ह्यावरनं आपल्याला लक्षात येतं की कुठलाही इतिहास हा कायम भूतकाळाशी, वर्तमान काळाशी जोडलेला असतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, अजून केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अजिबात विसरू नका, इतिहास मॅटर्स.